नमस्कार मित्रांनो, सामान्य विज्ञान वर्ग 8 प्रकरण 7 धातू आणि अधातू भाग 4 धातूंचे भौतिक गुणधर्म. मित्रांनो, आज आपण या भागामध्ये धातूंचे भौतिक गुणधर्म विस्ताराने पाहणार आहे. मित्रांनो, सामान्यपणे शास्त्रज्ञांनी सर्व मूलद्रव्यांचे 3 गटात वर्गीकरण केले आहे. ते म्हणजे धातू, अधातू आणि धातू सदृश्य मूलद्रव्ये. सर्वप्रथम आपण धातू म्हणजे काय ते पाहू. विद्यार्थ्यांनो, जी मूलद्रव्ये घन आयनांची निर्मिती करतात अशा मूलद्रव्यांना धातू असे म्हणतात. सोने, चांदी, तांबे, लोह ही धातूंची काही उदाहरणे आहेत. शालेय स्पर्धा परीक्षा तसेच विविध स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी हा भाग अत्यंत उपयुक्त असणार आहे. चला तर मग पाहूया धातूंचे भौतिक गुणधर्म. धातूंचे भौतिक गुणधर्म. क्रमांक 1, अवस्था. मित्रांनो, सामान्यपणे धातू सर्वसाधारण तापमानात स्थायू अवस्थेमध्ये आढळतात. मात्र पारा हा या गुणधर्मास अपवाद आहे, कारण पारा हा धातू सामान्य तापमानात द्रव अवस्थेमध्ये आढळतो. पारा या धातूचा उपयोग डॉक्टरजवळील तापमापित तसेच रक्तदाब मापित करतात. क्रमांक 2, चकाकी. मित्रांनो, सामान्यपणे धातूंना चकाकी असते. सोने, चांदी, तांबे अशा धातूंच्या पृष्ठभागावर प्रकाश पडला असता प्रकाशाचे परावर्तन होते आणि त्यामुळे धातू चमकतात, म्हणून धातूंना चकाकी असते. क्रमांक 3, कठीणपणा. सर्वसामान्यपणे धातू कठीण असतात. उदाहरणार्थ लोखंड, तांबे हे धातू कठीण असतात. मात्र सोडियम, लिथियम आणि पोटॅशियम हे धातू या नियमास अपवाद आहे, कारण हे धातू मऊ असतात व ते चाकूने सहजपणे कापता येतात. क्रमांक 4, तन्यता. धातूमध्ये तन्यता हा गुणधर्म असतो, म्हणजे धातूपासून तारा तयार करता येतात. धातूपासून तारा तयार करण्याच्या गुणधर्मास तन्यता असे म्हणतात. सोने हा धातू सर्वाधिक तन्य धातू आहे. क्रमांक 5, वर्धनीयता. सामान्यपणे धातू वर्धनीय असतात, म्हणजेच धातूंना ठोकून त्यांच्यापासून पातळ पत्रे तयार करता येतात. धातूंना ठोकून त्यांच्यापासून पत्रे तयार करण्याच्या गुणधर्मास वर्धनीयता असे म्हणतात. धातूंच्या या पत्र्यांपासून ताट, भरणे, टीनपत्रे असे विविध प्रकारचे साधने तयार करता येतात. सोने, चांदी, तांबे हे उत्तम वर्धनीय धातू आहेत. सोने हा सर्वाधिक वर्धनीय धातू आहे. क्रमांक 6, उष्णतेचे वहन. सामान्यपणे धातू उष्णतेचे वाहक असतात. उदाहरणार्थ तांबे, लोह, ॲल्युमिनियम हे उष्णतेचे वाहक आहेत, म्हणूनच त्यांच्यापासून स्वयंपाकाची भांडी बनवतात. क्रमांक 7, विद्युत वहन. सामान्यपणे धातू विद्युत सुवाहक असतात, म्हणूनच तांबे, लोह, ॲल्युमिनियम या धातूंचा उपयोग विद्युत वाहक तारा बनवण्यासाठी करतात. परंतु शिसे हा धातू मात्र या नियमास अपवाद आहे,
शिसे हा धातू उष्णता व विद्युत वाहक नाही. क्रमांक 8 घनता. धातूंची घनता उच्च असते, मात्र सोडियम, पोटॅशियम आणि लिथियम हे धातू या नियमास अपवाद आहेत. या धातूंची घनता पाण्याच्या घनतेपेक्षाही कमी असते. क्रमांक 8 द्रवणांक आणि उत्कलनांक. सामान्यपणे धातूंचे द्रवणांक आणि उत्कलनांक उच्च असतात, मात्र पारा, गॅलियम, सोडियम आणि पोटॅशियम हे धातू या गुणधर्मास अपवाद आहेत. क्रमांक 10 नादमयता. धातू नादमय असतात. धातूंच्या पृष्ठभागावर एखादी वस्तू आदळली म्हणजे ते आवाज करतात. धातूंच्या या गुणधर्मास नादमयता असे म्हणतात. म्हणून धातू नादमय असतात. थँक्यू व्हेरी मच.